शिष्याच्या जिणेंत गुरूचे स्थान म्हत्वाचें म्हण ह्या गुरुपौर्णिमे निमतान 27 जुलयाक फातर्पेस सांखळे पणजे म्हापशां रामनाथी फोंडे हांगसर सनातन संस्थेन कार्यावळी आयोजीत केल्यात। आरडेक्स गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। संपूर्ण भारतामध्ये यावर्षी म्हणजे 27 जुलै 2018 या दिवशी 109 गुरुपौर्णिमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यापैकी 5 गुरुपौर्णिमाचं आयोजन आपल्या गोवा राज्यामध्ये आहे। शिष्याच्या जीवनामध्ये आपल्या गुरूंचं महत्त्व अनन्यसाधारण असं असतं। म्हणूनच म्हटलेलं आहे, गुरुकृपा ही केवळ शिष्य परमंगलम, म्हणजे शिष्यावर कृपा किंवा शिष्याचं परममंगल केवळ गुरूंच्या कृपेनेच होऊ शकतं। म्हणजेच त्यांना आनंदाची प्राप्ती, ईश्वर प्राप्ती किंवा मोक्ष प्राप्ती केवळ गुरूंच्या कृपेनेच होऊ शकते। असा हा महत्त्वपूर्ण गुरुपौर्णिमा महोत्सव 27 जुलैला संपन्न होणार आहे। तर गोव्यामध्ये ही 5 स्थळं ज्या ठिकाणी आपली गुरुपौर्णिमा अत्यंत भावपूर्णरित्या साजरी होणार आहे ती अशी आहे: दिगेश सभागृह, वेताळ देवस्थान, फातर्पा, गोवा। ते संध्याकाळी 3 वाजता आपली गुरुपौर्णिमा असणार आहे। त्यानंतर श्री सिद्धपुरुष नारायण देव देवस्थान, काणकाबान, म्हापसा येथे संध्याकाळी 4:30 वाजता आपली गुरुपौर्णिमा असणार आहे। तिसरी गुरुपौर्णिमा असणार आहे सांखळी येथे दयालमन सभागृह, गव्हर्नमेंट कॉलेजच्या समोर हे सभागृह आहे आणि ही गुरुपौर्णिमा संध्याकाळी 4 वाजता असणार आहे। पणजीमध्ये श्री महालक्ष्मी देवस्थान सभागृह येथे संध्याकाळी 4:30 वाजता गुरुपौर्णिमेचं आयोजन केलं